नमस्कार, मी रोहिणी. आपल्या किचनच्या एपिसोडमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी एक गोड पदार्थ घेऊन आले आहे. बाप्पा गणेश आणि आपल्या सर्वांना आवडणारा पदार्थ म्हणजे मोदक. तर चला मग, इथे मी वाळलेलं खोबरं घेतलं आहे. तुम्ही ओले खोबरे देखील वापरू शकता. त्याला मी अशा पद्धतीने एकदम बारीक खिसून घेतलं आहे. त्यासाठी इथे मी बारीक केलेला गूळ आणि गव्हाचे कणिक, चवीसाठी इथे मी वेलदोडे घालणार आहे. खिसलेल्या खोबऱ्यामध्ये मी बारीक केलेलं गूळ घातलंय. त्यात बारीक केलेले वेलदोडे घालून अशा पद्धतीने एकत्रित करून घ्या. हे मिश्रण 5 ते 10 मिनिटं प्लेट झाकून ठेवून घ्या. तोपर्यंत इकडे मी गॅसवर कढईत पाणी घालून उकळायला ठेवलं आहे. मोदक चाळणीला थोडे तेल लावून घ्या. पिठाचे बारीक बारीक इकडे मी पोळ्या केला आहे. आणि त्यात अशा पद्धतीने खोबऱ्याचे सारण घालून असे छोटे छोटे मोदक करून घ्या. पाणी उकळलेलं आहे, त्याच्यावर हे मोदकचे चाळण ठेवून घ्या. त्याच्यावर प्लेट झाका. वाफेने मोदक छान शिजतील हे काढून घ्या. तर गणपतीचा आवडता पदार्थ मोदक हा तयार झालेला आहे. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.